गोंयची अस्मिताय सांबाळपा खातीर मराठी भाषेचे म्हत्वाचे योगदान आसा अशें ज्येष्ठ काँग्रेस फुडारी एडव्होकेट रमाकांत खलप म्हणटा। मराठी आनी कोंकणी ह्या दोनूय भाशांक समान हक्क कायदो हाडात अशी मागणी खलपान सरकारा कडेन केल्या। खरं म्हणजे मराठीतून आणि कोकणीतून गॅझेट निघायला हवं। नोटिफिकेशन सरकारच्या जाहिराती दोन्ही भाषांमधून आल्या पाहिजे। सरकारचे निमंत्रणं 3 भाषांमधून येतात आपल्याला, इंग्रजीमधून आणि कोकणी आणि मराठीतून येतात। परंतु परवा आपण बघितलं की गोव्याचा घटक राज्याचा 35वा वर्धापन दिन साजरा केला गेला। त्यामध्ये जो फलक लावला गेला त्या फलकामध्ये फक्त इंग्रजी आणि कोकणी अशा दोन्हीच भाषांचा वापर केला गेला। मराठीला कुठलंही स्थान नाही अशा प्रकारची भूमिका घेऊन काही एक मोठी शक्ती गोव्यामध्ये वावरते आहे, त्यांचा प्रभाव सरकारवरती आहे। तेव्हा सरकारचे जे कोण आज धुरीण आहेत, विशेषतः मुख्यमंत्री आहेत, इतरांनी आहेत, त्यांनी दोन्ही या भाषेसंदर्भातला जो कायदा अस्तित्वात आहे त्या कायद्याचा प्रमुखीने अभ्यास करावा आणि निदान दोन्ही भाषांचा वापर शासकीय व्यवहारासाठी केला जाईल अशी हमी द्यावी। हा प्रश्न मिटेल, काही प्रमाणात तरी हा प्रश्न मिटेल। नवा कायदा आणा, त्या नव्या कायद्यामध्ये समान हक्क दोन्ही भाषांना असतील अशा प्रकारचे प्रावधान करा, निर्माण करा आणि हा प्रश्न कायम करून मिटवून टाका। गोव्याच्या अस्मितेसंदर्भात आपण खूप बोलतो, त्या अस्मितेमध्ये मराठीचा फार मोठा हिस्सा आहे। गोव्याची अस्मिता, गोव्याची संस्कृती मराठीला वगळून पुढे जाऊ शकत नाही। हे काही पुन्हा आणखी सांगायची गरज काय? सरकार दरबारी हे मान्य झालं आहे ऑफिशियली किंवा शासकीय दृष्ट्या। या संदर्भात आजवर अनेक धुरीणांनी आपली मतं व्यक्त केलीत, भाषा शास्त्रज्ञांनी व्यक्त केलीत, समाजसेवकांनी व्यक्त केलीत, आमदार, खासदार, आमदार सगळ्यांनी या संदर्भात आपलं बोलणं निश्चित केलेलं आहे। आणि विधानसभेतली जी भाषणं झाली जेव्हा हा कायदा पारित करण्यात आला त्यावेळी जो विचारविनिमय झाला त्याची पुन्हा एकदा उजळणी करूया।